आज काल आम्ही तुझं सुरेश प्रभू हा त्याने सांगला की आपण जी फाईल असते ते क्लिअर करून घेता हा आणि आपण बेगीन करतो आणि वी विल सपोर्ट. हा आणि माझे PS टू द लॉ मिनिस्टर त्याचा हा त्याने अपॉइंटमेंट अरेंज केली. हा आणि माझे काल म्हणजे हेच अपॉइंटमेंट चालू असतानाच आम्ही याच्याकडे मागलेली लॉ मिनिस्टरकडे अपॉइंटमेंट हा ती आज 12 झाली. हा आणि त्याने सगळं ब्रीफ आम्ही त्याला ब्रीफ केलं सध्या फाईल एजीच्या ऑप्शन असतात हा अजून यूज आहे ना हा तर तो आम्हाला आपण ते क्लिअर करतो आम्हाला म्हणजे त्याचं सगळे चीफ मिनिस्टर फाटलं लागतं गव्हर्नमेंट फाटलं लागलं आणि पार्टी म्हणतो दिवशी ते सॉर्ट आउट केलं त्यांचं सगळ्यांचं आहे. आणि पुढल्या 1-2 दिवस तर आम्ही ती फाईल मूव्ह करू शकतो. फाईल किती आहे ती? अमेंडमेंट ओके. अमेंडमेंट जे आम्ही सजेस्ट केलं पाहिजे ते अमेंडमेंट ग्रुप ऑफ मिनिस्टर फॉर्म केले पाहिजे. होय. ते ग्रुप ऑफ मिनिस्टरांचे मीटिंग झाले 2-3 आणि त्यातून त्याच्यात अमेंडमेंट प्रपोज करून डिसिजन घेऊन माइन्स मिनिस्टर ती फाईल लॉ मिनिस्टर झालेली हा आणि लॉ मिनिस्टर ती फॉर ओपिनियन एजीचे ऑप्शन झालेली हा ती कधी पॅन्डिंग असली हा ते आता 2-3 दिवसांमध्ये क्लिअर करतो आम्ही.